गोपून घ्या काय तर बनवून ठेव. हा येतोय मी. चल. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही गुरं जस्ट घरी घेऊन गेलो आणि आता पुन्हा बाबू आणि मी चाललो आहे आग्रात. कारण की काका आणि काकी गेले आहेत लाकडं आणायला. तर ते राहिलेलं आमचं जाण्याचं दुपारी आम्ही जरा बाहेर गेलेलो. मग आता तिकडे चाललो आहे. झाली काय लाकडा? काय हो लाकडा खायची एवढी? मोडली कधी? वादळ भरपूर होतं. चाललात आता कधी उद्या परत? आता कधी उद्या परत? खय जातात? पेरू काढू हे काहींचे. जा जा मॉप्शन कळत नाही. हे बघ 2 आणलंय काढून. मग एक माका हे एक काय लगेच आधी यांका साबणान धुवूये. हो औषधाच्या गव्हाचा का धुवू आधी साबणान. एक माका दी आणि 1% काय तर बघ तुमचा काय. नाही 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 एक बी नाही. मग उरलो का चौघांनी वाटून खाऊये. एक पेरू चौघांनी वाटून खाऊया आणि एक मी खाणार. काय नको सगळे कापून घेते सगळे कापा. आधी पाणी आणता धुवू कंजा पुष्पा अगो सो एक कापूया मीठ मसाला लावूया एक आम्ही 2 जण नेतो. काय तुमची साली आली या तुमची. एक पेरू वाटून खाऊ. मसाला आण गो. काय बसान खाऊया ना. ट्रेन मध्ये मस्त असतं तसे. ट्रेन मधले काय हे काढल्याचे खाऊन. मी सांगतय रे त्याच्या तोंडात पाणी सुटला. बघ करता काय तुकलं बिये खालं बियाचो भाग एका देतात पुणग्याने म्हणून तर तसं झालो. दात पडले. राहुला काय मीठ मसालावाला तर रापत घेत अगं. त्याचा काम एक ह्याच्या स्लो मोशन मध्ये. काय गो झाला काय तुको रे का हड्याचा ताबा वाट टाकता हो काय. पहिली शाळेत असताना मजा आहे रे पेरू खाऊ चोरून खाऊ मजाची. म्हणा पुणग्या जाम असा पेरविनेर चढणारा या. जो काय कपडा खाजी देत बाईने मारलेलो दिसताय एका. नंदनचा मित्र नंदनच्या वर्गात नाही ना रे चौथीचा तो बाबा. आप पटापट सूर्य घ्यायची आवाज बापूस काय आऊस बापूस आहे सुरी नवीन आहे काय सांगता आऊस बापूस नाही. सूर्य का भारा पेरू कोवळा त्या का सांगा. पेरू कोवळो नाही. पेरू कोवळा कोणाला सांगा मजा. एक पेरू 10 जणांनी खाऊ. धार नाही रे का काही नाही
हे असले सूर्य कापूचे नसतं. सूर्य नाही आम्ही तुमच्या पेरवासाठी ठेवलं नाही रे. आमच्यासाठी ठेवलेलं तुमच्यासाठी ठेवलेलं नाही बाळा हा घे तुला. अरे घे. कोण नाही कोणाला अरे नाही की रे मिळालं. नील. घे. धर पिश. मी घेतलंय रे धर ह्यो मी ना याच्या पाणी सुटला म्हणता. हळू कोण घ्या तुका धर. त्याच्या हातात हा. तो आणखी अव्वल झालो ते का एक. पुष्पा गो पुष्पा. आ काय माका ए मसालो तुका रे धर. मी घेतोय. तू बाबा येता अरे हो या बा हो काय तू जाग्यार तू जाग्यार नाही. हा. अरे ते दिवशी जरा झोल हो झालं. त्या दिवशी गडबडीत येऊन गडबड झाली कधी ते दिवशी सकाळी रात्री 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 11 वाजे जागत होतो ना. हम्म.